बदनापूर तालुका परिसरातील शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा असताना व उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या अचानकपणे सुरू झालेल्या रिमझिम पावसाने काहीसा दिलासा मिळाला आहे। बदनापूर शहरासह तालुक्यात आज सकाळपासूनच कडक ऊन पडले होते। 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास अचानक ढगाळ वातावरण निर्मिती होऊन रिमझिम पावसाने सुरुवात केली। दरम्यान पावसाने सलामी दिल्याने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांसह बळीराजा सुखावला आहे। तालुक्यात बऱ्याच ठिकाणी शेती मशागतीची कामे पूर्ण झाली असून बळीराजा दमदार पावसाच्या प्रतीक्षेत होता। या रिमझिम पावसाने आता शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत। आणले का मी म्हणलं तुम्ही आणले घेतला का कॅमेरा भागो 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 जोर से भागो जोर से भागो। तू 18 सीटोला आहे का?